सणवाराचं आगमन म्हटल्यानंतर फुलांना देखील महत्त्व येतं आणि आता सध्या सावंतवाडी मार्केटमध्ये फुलांनी हे सगळे सजून गेलेलं आहे, बहरून गेलेलं आहे. अनेक इथे आपल्याला फुलं दिसत आहेत, त्याचबरोबर गुलाबांपासून शेवंती आणि हे वेगवेगळ्या साईजमधले हारसुद्धा आहेत. त्याचे रेट काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत एक विक्रेते आहेत, त्यांच्याकडून याबाबतची अधिक माहिती घेऊया. काका, तुमचं नाव कसं? अल्मेडा, जॉन्सन अल्मेडा. कुठे राहता तुम्ही? इथले सावंतवाडी लोकल. कसे दर आहेत सध्या? आता जर असा शेवंती घ्यायची झाली सुट्टी तर त्याची प्राइस काय आहे? 40 रुपये 100 ग्रॅम, 400 रुपये किलो होतात आपल्याला. म्हणजे पांढरी आणि मिक्स घेतला तुम्ही पूजेला पाहिजे तशी तुम्हाला रिक्वायरमेंट 600 वाली आहे ती बघा. ह्या मोठ्या 600 ती व्हरायटी एक वेगळी आली आहे नवीन. हे नवीन दिसते काय? त्याला सेंट व्हाईट म्हणतात. काय म्हणतात? सेंट व्हाईट. मार्केटमधलं आपल्याला सफेद शेवंती बनायची. हो बरोबर. आणि या गुलाबांची प्राइस काय आहे? सध्या 10 रुपयापासून आहे बघा. एक्सपोर्ट क्वालिटी घेतलात ते MM वर आहेत. ते साईज ज्या पद्धतीने साईज वाढणार त्या पद्धतीने रेट वाढतात. 10 रुपयांनी सुरुवात आहे. कलरमध्ये घेतला तर त्याला पण सध्या कॉस्ट आहे. रेटमध्ये ही जी वेणी आहे तर ती कशी? रेग्युलर आता त्याचे 6 प्रकार शेवंती येतात, त्याच्यातली एका प्रकारची आम्ही वेणी बनवतो. आता 30 रुपये सध्या आहे. आणि जी छोटी गुलाब मला तिथे दिसत आहे तर त्याची प्राइस काय आहे? 400 आहे सध्या. ती उद्या वाढणार आहे. आज वाढला आहे. दर 20% वाढलेला आहे. उद्या पुन्हा अजून टाईट होईल. कशाला गणपती सर्वत्र आहे ना, आमच्या एका ठिकाणी नाही. बरोबर. आणि हे जी बरेच हार दिसत आहेत तर ते वेगवेगळ्या साईज मध्ये आहे तर त्याची प्राइस किती आहे? वेगवेगळ्या 40, 50, 60 ते 2, 250, 300 पण. 250, 300, 500, 600 तुम्ही सांगाल स्पेशल मध्ये ऑर्डर मारून देतो. बरं. आणि तुमच्याकडे इथे काही डेकोरेशनसाठी सुद्धा फुलं आहेत जे मी इथे बघते, तर त्यांची नावं काय आणि त्यांची प्राइस काय आहेत? त्याच्यामध्ये आता 5 प्रकार आहेत. पाचही शेवंतीमध्येच प्रकार, पण ते कसं ग्रीन बटन्समध्ये आहेत. प्रशांत म्हणून आहेत त्यांची नावं. प्रशांतमध्ये मोजली जातात. ते असं ग्रीन हाऊसमधलं आहे ओपनमध्ये. आम्ही डेकोरेशनला वापरतो. तर नावं असे वेगळे वेगळे आहेत. बटन शेवंती वगैरे ते वेगळं वेगळं म्हणतात. आम्ही मागवताना लमसम मागवतो. मग मिळतात आपल्याला क्वालिटीची अवेलेबिलिटी आहे त्यांना द्यायचं लोकांना. सध्या कसा प्रतिसाद मिळतोय मार्केटमध्ये? म्हणजे नेहमीपेक्षा आहेत रेट आहे, पण कसं आहे आम्हाला मोठं मार्जिन नाही सध्या. लो मार्जिनमध्ये आउटपुट चालू आहे. आपलं गणपती सीझन आहे त्यामुळे द्यायचं लोकांना. थोडेसे रेट वाढले. 60% वाढले टोटल. रोजच्या पेक्षा 60% वाढले रेट. हो, अगोदर मागच्या आठवड्यात जो रेट होता तो आता नाही. आता अजून 60-80% वाढणार. मग मार्जिन आम्हाला कमी. हो, असा विषय आहे धंद्याचा. असं मी कंटिन्युअस आम्ही वापरतो ना फुला ना, 12 महिने वापरतो. आता गणपती सीझनला तुम्हाला उद्या अजून मला 4 इथं व्हरायटी 4 शेवंती अजून वाढणार. म्हणजे क्वालिटीमध्ये वेगवेगळे मागवतो. लोकांना आवड होते, निर्माण होते, त्यांना पण आवडतं. सगळ्यांना सांगतो की फुलं लावा. आता ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे? म्हणजे नेहमी कशी, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आम्ही जेव्हा जाऊन आलो त्यावेळी असं झालं की यंदा थोडेसे गिराईक कमी आहेत आणि म्हणजे उद्याचा एक दिवस बाकी आहे. मॅडम आता बघा, हळूहळू ज्यांना पाहिजे ते नेणारच आहे. जे नाही नेणार त्यांना काही दुसरं ऑप्शन ठेवणार आहेत. आम्ही आमचं रिक्वायरमेंट आहे की पब्लिकला 100% सॅटिस्फाय करायचं आणि काहीतरी वेगळं द्यायचं. या गणपतीला वेगळं, त्या गणपतीला पुढच्या. मागच्या वर्षी आता वेण्या हळूहळू कमी व्हायला, गजऱ्यावर भर आला आहे. मग थोडी गजरा परवडत नाही तर गुलाबावर जातात. ऑप्शन आहे त्यांना. ऑप्शन ठेवलं आहे, नाही तर एकच ठेवून मग ते जोरजबरीने केल्यासारखं वाटतं. त्यांना ऑप्शन पाहिजे तर म्हणजे सध्या आता आपल्याला ऑप्शन वाढल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे ऑप्शन भरपूर आहेत सध्या. कशाला एकच ठरवून. मागे 10 वर्ष अगोदर वेगळं विकायचो, आता वेगळं विकतंय. असा विषय आहे. नाही तर अगोदर ट्रॅव्हलिंगला, आता ट्रान्सपोर्टला आम्हाला वेगवेगळे आहे साधनं, त्यामुळे आम्हाला वेगवेगळी क्वालिटी मागवता येते. जी बेंगलोर मार्केट, हुबली मार्केट, पुणा मार्केट, कोल्हापूर मार्केट, असे 5-6 आम्ही चालवतो. लोकलमधले आहेत थोडे, निपाणी वगैरे लोकलमध्ये झेंडू वगैरे ते मागवतात. त्यामुळे आहे चालू धंदा आहे. लोकांचं कसं एक गणपती सीझन म्हणजे आमच्या सावंतवाडीत पूर्ण आमची रांग तर वेगळीच दिसते. म्हणजे सावंतवाडी फुलवाल्यांचं म्हणजे A1 मध्ये आम्ही पूर्ण सिंधुदुर्गात दिसणार नाही तुम्हाला अशी ह्या पद्धतीने. पण आता 11 दिवसानंतर आम्हाला शफलिंग इथनं ते नॅरो जाग्यामध्ये केलं आहे त्यांच्याने. आहे सेटलमेंट केली आहे. बघू कितपर्यंत तिथं प्रतिसाद मिळतो. लवकरात लवकर पुन्हा आम्ही
येऊ ह्या नवीन मार्केटमध्ये त्या म्हणजे पद्धतीने स्थलांतराचा सुद्धा विषय आहे. पण आहे. त्यामुळे डोक्यात मेंटॅलिटी जरा अशी लोकांची घाबरत आम्ही मागवतोय. कसं 11 दिवसानंतर पुन्हा त्या गर्दीत आता बघा तुम्ही 2 मिनिटं अगोदर मार्केटमध्ये तिथं रिक्षावाल्याचं आणि यांचं भांडण झालेलं. कसं रश झाल्यावर तसं होणारच. ती पर्यायी मार्ग देताना आम्हाला पण आणि त्या नगर परिषदेने विचार केला पाहिजे ना. आता कसं दिलंय त्यांच्याने, पण नॅरो जागा तुम्ही जावा, आता कॅमेरे माईक घेऊन तुम्ही जाऊ शकत नाही त्या एरियामध्ये. कशाला येता जाताना तिथं सगळ्यांना अडचण होणार. पुढच्या वर्षी तुम्ही याल असं मला वाटत नाही. कशाला तिथं नॅरोच जागा आहे, पूर्ण अडथळा आहे. बघू, प्रयत्न केलेत आम्ही थोडेफार, बघू कसं काय. तर या दादांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये फुलं अवेलेबल झालेली आहेत आणि काहीसे वेगळे ट्रेंडसुद्धा आता त्यांनी आणलेले आहेत. त्यातलाच एक वेगळा फरक दिसतोय तो म्हणजे या शेवंतीचा, ही थोडीशी वेगळी शेवंती दिसते. म्हणजे आपली नेहमीची जी आहे आणि ही आहे, यात बराच फरक आहे. माझ्यासोबत आमच्या कोकण सात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकरसुद्धा आहेत. मॅडम, जसं दादांनी सांगितलं आहे तसं आता 60% दर थोडेसे वाढलेले आहेत आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बरोबरच आहे. म्हणजे वाहतूक या सगळ्या गोष्टीचा विचार करता थोडेसे दर वाढलेत. त्यामुळे काही आता ग्राहकांची सुद्धा चिडचिड होऊ शकते, कारण अगोदरच महागाई आहे. त्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय अनुभव आहे त्याचा? एकूणच काय माहिती आहे, जुईली डेकोरेशन हा आपल्या गणपतीचा फार अविभाज्य असा भाग आहे. जे मातीचं साहित्य आहे ते खरं म्हणजे पूर्वीच्या काळचं डेकोरेशनच आहे. तेव्हा एवढी फुलं नव्हती, एवढं डेकोरेशनचा तेवढं फुलांनी डेकोरेशन करायचं असं हे नव्हतं. मग त्यावेळेस अवेलेबल ज्या काही वस्तू होत्या, म्हणजे हे कौंडाळ म्हणा किंवा शिपटं म्हणा किंवा नारळ म्हणा, काकडी म्हणा, किंवा यावेळेस जे काही निसर्गामध्ये अवेलेबल असते ती रंगीत, म्हणजे शेरवाडं म्हणा की ज्याला व्हाईट कलरची पानं असतात, याने डेकोरेशन केलं जायचं आणि तेच डेकोरेशन असायचं. पाठीमागे भिंत रंगवली, त्या माटवीला ते माटवीचं सगळं हे बांधलं की सुंदर गणपती वाटायचा. कालौघामध्ये अनेक ह्याच्यामध्ये फुलांचं डेकोरेशनची पद्धत सुरू झाली आणि आज सगळ्यात ती कंटिन्यू आहे. फुलं म्हटली की कोणाला बरं वाटत नाही. इथे आल्यानंतरच किती उल्हासित वाटते, ह्या फुलांच्या सगळ्या मन प्रसन्न होते. आणि जशी आर्टिफिशियल फ्लॉवर्सचं डेकोरेशन जसं केलं जाते तसं रिअल फ्लॉवर्सचं डेकोरेशनला सुद्धा आज खूप डिमांड आहे. आणि अल्मेडांनी सांगितलं त्याप्रमाणे आता वेगवेगळ्या प्रकारची फुलं आलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचं डेकोरेशन केलं जाते. अगदी ऑर्किड की जी महाग आहेत अशांचं सुद्धा डेकोरेशन आपल्याकडे घराघरांमध्ये केलं जाते. कारण ती ऑर्किड एक 7-8 दिवस बऱ्यापैकी राहतात, चांगली राहतात आणि एक वेगळं डेकोरेशन किंवा त्याला एक ग्रेस येतो त्या डेकोरेशनला, रिअल फ्लॉवर्सच्या असल्यामुळे. त्यामुळे एक वेगळं वातावरण असते. दर वाढलेले आहेत हे जरी खरं असलं तरी हौशी आपल्याकडची जी मंडळी आहेत ती सुद्धा काही कमी नाही आहे. त्यामुळे कितीही दर वाढला, कितीही लोकांनी मनातून कांगावा केला की नाही बाबा खूप दर झालेत किंवा काय झालेत, तरीही या फुलांचं डेकोरेशन करण्याचं किंवा गणपतीसाठी डेकोरेशन करण्याची जी काही पद्धत आहे किंवा जो काही उत्साह आहे तो अजिबात कमी झालेला नाही आहे. लोक मुंबईतून, बँगलोरवरून सुद्धा फुलं मागवतात आपल्या गणपतीसाठी डेकोरेशन करायला आणि ते आहे. आपण इथे बघतो हे गुलाब सुद्धा किती सुंदर कलरचे गुलाब आहेत तिथे. वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीचे हे आहेत इथे, सुंदर कलरचे गुलाब आणलेले आहेत. अर्थात हे त्यांनी बाहेरून मागवलेले आहेत. हे सुद्धा एक वेगळं डेकोरेशनचं साहित्य आहे. ही फुलंच आहेत रिअल. फुलांना बरीच डिमांड आहे आणि लग्नात सुद्धा, म्हणजे जी नवरी मुलगी आहे तिच्या केसांमध्ये त्या फुलांचा वापर केला. बरोबर. हे आहे जरबेरा आहे, रेग्युलर आहे. त्यामुळे ही जी काही फुलं वगैरे आहेत ही वापरून सुंदर आणि त्या फुलांच्या आराशीमध्ये गणपती बाप्पाचे जे काही रूप आहे ते न्याहाळण्यासाठी नक्कीच लोक, म्हणजे ते आपला गणपती बाप्पा खूप खूप छान दिसावा याच्यासाठी खर्च जरी झाला तरी हो ते खर्च म्हणतात आणि डेकोरेशन करतात. अगदी बरोबर. आता जसं मॅडमनी सांगितलं की दर कितीही वाढलेत आणि वाढलेलेच आहेत, जशी आपल्याला माहिती आहे विक्रेत्यांकडून मिळालेली आहे. मात्र आपल्या कोकणातली लोक प्रचंड हौशी असल्यामुळे कितीही खर्च होऊ देत आम्ही तो करणार. मात्र उत्साहानं, आनंदानं हा सण साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह जुईली पांगम, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल.